रुपाली शिंदे माझ्या नजरेतूनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो ही सदिच्छा. आम्ही चाललो आहोत आयकियाला. खूप शॉपिंग करणार आहे. ढुंबडिका ए. पार्किंग खूप प्रशस्त आहे याचं. वर शॉपिंग करायला आलो आहोत. स्टार्टिंगलाच कॅफे दिसतोय आयकियाचा. भरपूर मोठा कॅफे आहे. थोडे महागडे वाटत आहेत मला हे सगळे मेनू, पण टेस्ट केल्यानंतर कळेल की वर्थ आहे की नाही. चीज केक उड्या मारतो चीज केकसाठी. हे जे स्टोरेज बॉक्स तुम्हाला दिसत आहेत ते फार उपयोगी पडतात ऑर्गनायझेशनसाठी, सामान व्यवस्थित ठेवण्यासाठी. कपाटामध्ये जेव्हा सेपरेट ड्रॉवर्स नसतात, कप्पे नसतात, त्यावेळेला आपल्याला छोट्या छोट्या जे कपड्यांच्या घड्या घालून इतर ठेवण्यासाठी काहीतरी हवं असतं, त्यावेळेला हे असे बॉक्स खूप उपयोगी पडतात. मला ज्या ज्या वस्तू इथे उपयोगी वाटतात त्या वस्तूंच्या किमती मी इथे टाकते आहे, त्या वस्तूंच्या फोटोसहित, जेणेकरून तुम्हालाही त्या गोष्टी घ्यायच्या असतील विकत तर पाहता येतील. सोबतच मध्ये मध्ये मी व्हिडिओ जे काढलेले आहेत तेही इथे टाकते आहे. हा लोखंडी स्टूल मी बऱ्याच ठिकाणी पाहिला आणि मला रिजनेबलही वाटला. बरेचसे प्रोडक्ट्स आहेत छोटे छोटे. इथे उशीची कव्हरं आणि बेडशीटचे सेट आहेत. 20x20 उशीचे कव्हर आहे. सोफा थ्रो पण आहेत, पण मला तितकासा कपडा नाही आवडला. ही सुगंधी मेणबत्ती खूप छान वाटते, पण महाग आहे. मला आवडतात वेगवेगळे सुगंध घरी आणायला. चिनी मातीची कुंडी वजनदार आहे, व्हाईट कलरची छोटीशी, पण महाग आहे. बरंचसं महाग आणि बऱ्याचदा कमी किमतीतलेही बरेचसे प्रोडक्ट्स इथे पाहायला मिळतात. ही लहान लहान कबशी आहेत, खेळण्यातल्या वाटतात मला तर. त्यानंतर आहे हे कपाट, फर्निचरचं सेक्शन. बहुतेक इंजिनियर वूड आहे, त्यामुळे किमती कमी आहेत, पण इंजिनियर वूड म्हटलं की टिकाऊ नसतं बऱ्याचदा. आर्टिफिशियल प्लांट्स आणि फुलदाण्या वगैरे माझा वीक पॉईंट आहे असं म्हणायला हरकत नाही. मला फार आवडतात. मला हा टेबल लॅम्प खूप आवडला. खरं तर आता जेव्हा मी साईड टेबल घेईल त्यावेळेला त्यावर ठेवण्यासाठी हा टेबल लॅम्प नक्कीच घेईन, कन्सिडर करते याला. आता सध्या तरी घेणार नाही. शॉपिंग झाली, आता घरी निघालो आहे आम्ही. घरी गेल्यानंतर दाखवेन मी काय काय घेतलं इकडे. मी तिकडे जेव्हा भांड्यांच्या सेक्शनमध्ये गेले त्यावेळेला बरीच स्टीलची भांडी पाहिली मी, आणि मला घ्यायचाच होता एक झाकणाचा टोप स्टीलचा. खरं तर आता मी स्टीलची भांडी वापरायला सुरुवात केली आहे, त्यामुळे जर्मनची भांडी किचनमधून हद्दपार करायचं ठरवलेलं आहे. सो हळूहळू दिसतील तशी स्टीलची भांडी घ्यायला सुरुवात केली आहे मी. यूज केल्यानंतर कळेल की स्टीलची काय पात्रता आहे. खूप पातळ असेल तर भाजी करपणार आहे, आणि मला असं वाटतं की हे पातळच असणार आहे. पण ठीक आहे, थोडे दिवस वापरल्यानंतर कळेल. सध्या असं एखादं मोठं भांडं मला हवंच होतं. याचं झाकण फार मजबूत आहे, पण काचेचं
बाजूला हवा जाण्यासाठी एक छोटासा होल पण दिलेला आहे. त्यामुळे मला हे भांडं खूप आवडलं आणि छान आहे, म्हणजे वापरण्यासाठी सोयीचं पडेल. आता वळूया आपण दुसऱ्या वस्तूकडे. ही जी वेल तुम्हाला दिसते आहे ती आर्टिफिशियल आहे. या काळ्या पॉटमध्ये प्लांट केलेली आहे. ती प्लास्टिकची पानं आहेत. शोपीसची वेल आहे. 399ची आहे. थोडी महागच वाटते पण खूप छान वाटते. म्हणजे मी ॲक्च्युली ही घेण्यासाठी बऱ्याचशा ऑनलाईन वेबसाईट्स पण चेक केल्या होत्या आणि फायनली विचार केला की इकडे स्टोअरमध्ये जाऊनच घेईन. सो बऱ्याच दिवसापासून घ्यायचं म्हणत होतं, त्यामुळे मी घेतली. मला फार आवडली होती ही वेल. दिसतानाही खूप छान दिसते ही. आणि हा एक फ्लावर पॉट फुलदाणी काचेची मी घेतलेली आहे, जी फक्त 99 रुपयाची आहे. खूपच कमी किमतीत मिळाली असं वाटतं आहे आणि बऱ्यापैकी मजबूत आहे काच. ही सुद्धा शोसाठी. त्यानंतर ही शोची 3 झाडं घेतली आहेत मी. हे शोची खोटी झाडं आहेत. 3 प्लांटर्स आहेत. जे मी ऑनलाईन बघत होते त्यावेळेला मला 500 ते 600 रुपयाला पडत होते, म्हणजे 599ला प्लस शिपिंग पडत होतं. पण इथे घेतल्यामुळे ते मला जस्ट 299 रुपीजला मिळालं. तर हा फरक आहे तिथे जाऊन घेण्यात आणि ऑनलाईन खरेदी करण्यामध्ये, असं मला वाटतं. आता वळूया पुढच्या वस्तूकडे. हा लहान मुलांचा जेवणाचा सेट आहे. मी माझ्या एका मैत्रिणीकडे जाणार होते. तिला नुकतीच मुलगी झाली. तिच्यासाठी मी घेतलेला आहे हा सेट. लाडू बनवले आहेत घरचे आणि सोबत हा सेट आणि लहान मुलीला कपडे घेतले होते. तर त्यावेळेला हा फक्त 149 रुपीजला मिळाला हा सेट. बराच उपयोगी आहे असं वाटला म्हणून मी घेतला. सो असा होता माझा IKEAमधून खरेदी करण्याचा प्रवास. तुम्हाला कोणत्या वस्तू आवडल्या नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि असेच माझे पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.